Hello friends. So we are going to start our with the next section of an P block element. Okay. Up till now we have studied that is a 15 group element. In that 15 group element only we are going to study our seconds, that is a section that is known as compounds of an nitrogens. Okay. So आता हा कंपाऊंडमध्ये आपण लास्ट टाइम इथे सांगितलं होतं इथं काय की nitrogen compound contain basically two types. That is, two types compounds are nothing known as एक first ammonia molecules and second is a nitric acid. Okay, so मग ह्याच्यावर आपण स्ट्रक्चर इथं एक्सप्लेन करताना काय काय सांगतो इथं वी कॅन एक्सप्लेन हियर इज अ सेंट्रल ॲटम दॅट इज नोन ॲज इथं नायट्रोजन. ओके, नायट्रोजन अँड विच इज बाउंडेड विथ थ्री डिफरंट हायड्रोजन इन थ्री डायमेन्शनल्स इथं. ओके, दॅट आणि हे डायमेन्शन्स पण आपल्याला माहितीच आहे इथं. फर्स्ट दॅट इज हा आपण काय सांगतो इथं डॅश फॉर्म, दिस वेज फॉर्म अँड दिस इज अ काय इथं सांगू इन अ प्लेन फॉर्म इथं, बरोबर ना. आणि हे तिन्ही तीन डायमेन्शन्समध्ये आपण दॅट इज अ प्रेझेंट सांगतो आहे. आणि ह्या नायट्रोजनमध्ये इथं आपल्याला दिसतो आहे की इट कंटेन्स अँड लोन पेअर ऑफ अँड इलेक्ट्रॉन. काहीतरी आपल्याला इट कंटेन्स अँड लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन अँड दिस shows it undergoes an simple that is called as sp3 hybridization. हा कुठला फॉर्म जातो इथं sp3 hybridization, बरोबर ना. आता सेकंड पॉईंट ह्याचा इथं दॅट इज अ डिस्कशन करायला गेला तर आपण काय सांगूया इथं की ह्याचा बॉन्ड लेंथ आणि बॉन्ड अँगल जो आहे तो आपण काय देतो इथं दॅट इज अ बॉन्ड length is given as simple, that is 101.7 picometer. Okay, 101.7 picometer. ओके, आणि बॉन्ड जो अँगल जो आहे तो आपण इथं दॅट इज इथं दोन व्हॅल्यू दिले आहेत. आता दोन व्हॅल्यू नाही आहेत ॲक्च्युली त्याची एकच व्हॅल्यू आहे, पण इथं दॅट इज अ रेफरन्समध्ये काही रेफरन्समध्ये 0.8चं दिलं आहे तर 0.5चं इथं दिलं आहे. सर मग ॲक्युरेट कुठला ॲक्युरेट आपण जो देतो आहे दॅट इज अ 0. दॅट इज सॉरी 0.मध्ये 107. दॅट इज 5 न. ओके, तो आपण ॲक्च्युली त्याचा सांगत असो इथं. तर काही याच्यामध्ये इथं दिल्यामुळं आपण तिथं कन्सिडर करूया. जर इथं क्वेश्चन्समध्ये जर स्पेसिफिक दिलं असेल 107.8 तर 7.8ला सिलेक्ट करा इथं, असं काही तर अडचण येणार नाही आहे. जर क्वेश्चनमध्ये दिलं असेल तर 107.5 इज एन दॅट इज अ करेक्ट वन. ओके, आणि ह्याचा दॅट इज अ जॉमेट्री आपण इथं एक्सप्लेन करतो काय दॅट इज ट्रायगोनल पिरामिडल स्ट्रक्चर इथं. गॉट इट. ओके, काय आता ह्याच्यामध्ये अडचण तर नाही आहे इथं ना. मग ह्याचा प्रिपरेशन मेथड आपण इथं एक्सप्लेन करतो आहे. आता प्रिपरेशनमध्ये परत ह्याच्यामध्ये तीन टाईपचे इथं प्रिपरेशन आपण सांगतो आहे. एक फर्स्ट प्रिपरेशन विच इज नोन ॲज दॅट इज अ लॅबोरेटिकल मेथड. सेकंड दॅट इज अ नोन ॲज इथं हॅबर्स प्रोसेस. ओके, त्यालाच आपण कॉन्टॅक्ट प्रोसेस पण म्हणतो आहे. आणि हाच कॉन्टॅक्ट प्रोसेसमध्ये जो आहे तो लार्ज स्केलमध्ये आपण प्रिपेअर करतो आहे. म्हणजे अमोनिया प्रिपेअर करण्यासाठी हा मोस्ट कॉमन मेथड आणि इझी मेथड आपण दॅट इज अ युटिलाइज करतो आहे. सो लेट्स सी इन आवर इथं दॅट इज अ सेकंड मीन्स दॅट इज अ फर्दर सेक्शन फॉर प्रिपरेशन अँड लास्ट दॅट इज कॉल्ड ॲज इथं कॅल्शियम सायनामाइड. ओके, कॅल्शियम सायनामाइड ह्याचा हायड्रोलिसिस रिॲक्शन करून आपण काय करतो इथं सिम्पल दॅट इज अ अमोनिया आपला प्रिपेअर करतो इथं. इन लॅबोरेटिकल अमोनियम क्लोराईड अँड कॅल्शियम हायड्रॉक्साईड मिक्सचरमध्ये करतो आहे. हॅबर प्रोसेसमध्ये सांगितलं आहे नायट्रोजन गॅस अँड हायड्रोजन गॅस आर कंबाईंड टुगेदर मीन्स दॅट इज अ कॉन्टॅक्ट प्रोसेस अँड कॅल्शियम सायनाइड सिम्पल दॅट इज अ CN ट्वाईस इज हायड्रोलाइज इथं. ओके, सो मग फर्स्ट मेथड त्यातला आपण दॅट इज सांगतो आहे तो म्हणजे काय कॅल्शियम दॅट इज अ सॉरी कॅल्शियम तो अमोनियम क्लोराईड दॅट इज ऑन मिक्सचर विथ किंवा कंबाईन विथ कॅल्शियम दॅट इज अ हायड्रॉक्साईड. तर कॅल्शियम हायड्रॉक्साईड आणि अमोनियम क्लोराईड हे दोन्ही पण तुम्हाला इथं दिसतो आहे की ह्याच्यापासून मिळालं आपल्याला काय करस्पॉन्डिंग अमोनिया. पण हा अमोनिया इथं दॅट इथं मिळत असताना रिॲक्शन ॲक्च्युली कसा होतो आहे ओके हे आपल्याला इथं दॅट इज माहीत असायला पाहिजे. तर रिॲक्शनमध्ये आपण काय सांगतो आहे की पहिल्यांदा हा मॉलिक्यूल आपण कन्सिडर करूया कुठला आपला NH4Cl. याचा आयोनाइज रिॲक्शन केलं तर काय मिळेल आपल्याला ओके. इनऑर्गॅनिकच्या बेसिकली रिॲक्शन हे आयनिक फॉर्ममध्येच आपल्याला दॅट इज मिळतात. त्यामुळे हे रिॲक्शन्स व्यवस्थित दॅट इज पहिल्यांदा समजून घेऊया आणि नंतर दॅट इज एक्सप्लेन करूया आपण.
अमोनियम क्लोराइड दॅट इज आयोनाइज काय फॉर्म होतो आहे ॲज ए आयोनाइज ॲज ए NH4 प्लस आयन प्लस हिअर इज अ Cl मायनस आयन. ओके, हा आपला इथं दॅट इज अ अमोनियम मॉलिक्यूल. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन आयन फॉर्म होतो आहे, एक अमोनियम आयन अँड सेकंड इज दॅट इज अ Cl मायनस आयन. नाव दीज आयन्स, ओके, these ions are combined with calcium hydroxide. So let's see that is how the calcium hydroxide also that is ionizes. Calcium hydroxide nothing but CaOH twice, okay, which that is ionizes as Ca plus. But आता how many Ca plus? This depends upon this valency of n, that is a OH minus ion. So OH minus ion इथं twice, त्यामुळे इथं काय लिहितं, it contains an 2 plus ion plus twice moles of OH minus ion. ओके, दोन्ही नोट करा. बघा इथं दॅट इज काय आहे, फर्स्ट रिॲक्शनमध्ये सांगितलं आपण की अमोनियम क्लोराइड अमोनियम आयन अँड Cl मायनस आयन. ओके, आता कोणता आयन कुठे दाढीचा मायग्रेशन इथं दाढीचं होईल. ऑब्वियसली इथं काय इथं सांग दाखवतो आपण की जो Cl मायनस आयन आहे, Cl मायनस आयन कंबाईन विथ दॅट इज Ca2 प्लस आयन, सो इट फॉर्म्स अँड कॅल्शियम दॅट इज अ क्लोराइड. ओके, आणि राहिला हा अमोनियम आयन आणि हायड्रॉक्साईड आयन. सो अमोनियम आयन आणि हायड्रॉक्साईड आयन मिळून आपल्याला इथे काय फॉर्म होतो आहे, वन मॉलिक्यूल गिव्ज अन करस्पॉन्डिंग अमोनिया, तर अदर मॉलिक्यूल एस्केप इन द फॉर्म ऑफ ॲन दॅट इज अ H2O. ओके, काय डाऊट्स आहेत का बघा याच्यामध्ये, नसेल तर आणखी एकदा तुम्ही दॅट इज अ व्हिडिओ तुम्ही रिवाइंड करून पाहू शकता इथं. ठीक आहे, दिस इज अ फर्स्ट मेथड फॉर प्रिपरेशन ऑफ ॲन अमोनिया. सेकंड मेथड दॅट इज अ सिम्पल व्हेरी लार्ज स्केल मेथड आपण इथं दॅट इज एक्सप्लेन करतो आहे, तो म्हणजे कुठला, हायबर प्रोसेस. आणि ह्याच हायबर प्रोसेसला आपण आत्ताच मेन्शन केलं आहे, इट इज ऑल्सो नोन ॲज इथं कॉन्टॅक्ट प्रोसेस अँड दीज आर यूज इन अ लार्ज स्केल दॅट इज अ प्रपोर्शन. आता ह्या प्रपोर्शनमध्ये मीन्स ॲक्च्युली इथं काय होतो इथं, नायट्रोजन गॅस आणि हायड्रोजन गॅस हा कंबाईन करतो आपण, ओके, ॲट हाय प्रेशर अँड टेम्परेचरला. इथं प्रेशरचा व्हॅल्यू इथं आपण यूज करतो 200 ॲटमॉस्फिअर प्रेशर, तर टेम्परेचर आपण इथं सांगतो दॅट इज 700 केल्विन. ओके, आणि स्मॉल अमाऊंट ऑफ अँड इथं कॅटालिस्ट इथं रिक्वायर्ड लागतो आहे. हे फार इम्पॉर्टंट आहे कारण की दोन्ही गॅशियस फॉर्म आहेत. ओके, डिस्पर्स मीडियामध्ये असतो आहे, त्यामुळं कॉन्टॅक्ट लगेच इझिली होऊ शकत नाही आहे. तर हे दोन्ही कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपण काय करतो इथं दॅट इज अमोनिया म्हणतो आहे, आयन दॅट इज काय करतो इथं स्मॉल अमाऊंटमध्ये यूज करतो आहे. आणि त्याचबरोबर त्याच आयनबरोबर आणखी काही इथं दॅट इज कॅटलिस्ट आहे, दॅट इज ॲल्युमिनियम आहे, पोटॅशियम आहे, मोबियम आहे, इथं तो आपण पण त्यामध्ये काय करतो आहे यूज करतो इथं. सो these are that is actually process of an for preparation of an ammonia. तर ह्या प्रोसेसमध्ये डायग्राममध्ये तुम्हाला दिसतोय here is the separate gas are combined together. First that is a nitrogen, second that is the hydrogen. Initially they are either combined in a compressor. ओके, त्या कॉम्प्रेसरमध्ये काय होतो आहे दॅट इज दोन्ही गॅस कॉम्प्रेस होऊन तो पास करतो आपण इथं दॅट इज अ कॅटलिस्टमध्ये. आणि हे कॅटलिस्ट इथं दॅट इज सांगितलं आपण आताच ॲल्युमिनियम असेल किंवा आपलं आयर्न असेल किंवा दॅट इज अ पोटॅशियम ऑक्साईड असेल किंवा पोटॅशियम हे एक्सेट्रा, हे दॅट इज काय होतो आहे कंबाईंड होऊन नायट्रोजन आणि दॅट इज अ हायड्रोजन हे दोन्ही कंबाईंड होऊन आपल्याला मिळेल का इथं दॅट इज अ लिक्विड अमोनिया. आणि सायमल्टेनियसली हा काय करतो आपण पंप आउट करतो, म्हणजे ह्याच्यातला जो एक्सेस अनरिॲक्टेड दॅट इज द नायट्रोजन असेल किंवा हायड्रोजन असेल हा परत दॅट इज द रिसायकल करून आपण काय करतो आहे आपल्या कॅटलिस्टपर्यंत त्याला सेंड करतो आहे. ओके, आता हा झाला दॅट इज काय आपण इंडस्ट्रीमध्ये आपण दाखवताना ते थोडंफार आउटलेट. याचा सिम्पल फॉर्म आपण आणखी तर रिप्रेझेंट करू शकतो आहे, तो म्हणजे कुठला, नायट्रोजन गॅस. ओके, बघू शकताय तुम्ही इथं दॅट इज अ नायट्रोजन गॅस इन एअर आणि हायड्रोजन गॅस इन इथं दॅट इज अ एअर. दोन्हीला कंबाईन करतो आहे, दोन्ही कंबाईन करून आपण इथं काय मिळतो आपल्याला दॅट इज अ कंबाईन करतो इथं कॉम्प्रेसरमध्ये आणि मिळेल आपल्याला काय इथं करस्पॉन्डिंग दॅट इज अ अमोनिया इथं. ओके, इज दॅट क्लिअर. काही इथं अडचण असेल तर तुम्ही आणखी दॅट इज अ बघू शकता. ओके, सो
दिस इज वॉट इथं दॅट इज द फर्स्ट मेथड. सेकंड मेथड ह्याच्यामध्ये सांगतो आपण काय इथं कॅल्शियम सायनाईडचा हायड्रॉलिसिस रिॲक्शन. आता कॅल्शियम सायनाईड परत ह्याच्यामध्ये रिॲक्शन इथं सांगितला तर आपण काय दाखवतो इथं कॅल्शियम दॅट इज अ सायनामाइड दॅट इज अ कंबाईंड विथ H2O. ओके, ह्याच्यामध्ये पण इनऑर्गॅनिक फॉर्मचंच इथं रिॲक्शन आपल्याला ॲक्च्युली इथं फॉर्म होतो आहे. तर ह्या रिॲक्शनमध्ये किंवा बेसिकली आपण काय सांगतो आहे की सायनामाइडमधली जो नायट्रोजन आहे सायनामाइडमधला जो नायट्रोजन आहे हा नायट्रोजन काय होतो इथं ब्रेक होऊन त्याला रिप्लेस करतो दॅट इज अ ऑक्साईड्स आणि त्यामुळे इट फॉर्म्स अँड कॅल्शियम दॅट इज अ कार्बोनेट मीन्स CaCO3 प्लस करस्पॉन्डिंग आपल्याला काय मिळेल इथं अमोनिया म्हणजेच दॅट इज अ NH3 molecules. ओके, दिस इज वॉट इथं दॅट इज अ सिम्पल रिॲक्शन ऑफ अन कॅल्शियम सायनाईड. इथं काय याच्यामध्ये डाऊट्स होता बहुतेक तर काय नसणारच आहे इथं. सो नेक्स्ट दॅट इज अ ह्याच्यामधला कन्सेप्ट आपण सांगतो आहे काय इथं केमिकल रिॲक्शन्स ऑफ अन अमोनिया. ओके, हा इम्पॉर्टंट दॅट इज अ सेक्शन आपण ह्याच्यामध्ये इथं दॅट इज सांगतो आहे. आता केमिकल रिॲक्शन्समध्ये डिफरंट टाईप्स आपले इथं रिॲक्शन्स आहेत. एक फर्स्ट रिॲक्शन आपण सांगतो आहे विथ दॅट इज अ एअर. आता एअरमध्ये अमोनिया म्हणजेच NH3 NH3 आपण काय करतो इथं दॅट इज अ कंबाईन करतो एअर बरोबर. तर हा काय होतो आहे इट सिम्पल गिव्ज अँड इथं दॅट इज अ नायट्रोजन म्हणजेच N2 आणि त्यामधला इव्हॉल्व होतो काय इथं दॅट इज अ हायड्रोजन विच इज कंबाईन विथ ऑक्सिजन. ओके, काय इथे सांगितलं बघा आपण की ह्याच्यामधला जो अमोनियामधला हायड्रोजन आहे हा इझिली ऑक्साईड फॉर्म होतो आहे विथ ऑक्सिजन आणि त्यामुळे आपल्याला इथं दॅट इज अ फॉर्म होतो आहे तो म्हणजे कुठला दॅट इज H2O. मग अमोनियामधला N राहिला N दॅट इज एस्केप इन द फॉर्म ऑफ नायट्रोजन. हिअर इज अ नायट्रोजन. ओके, ठीक आहे. मग रिॲक्शन बॅलन्सिंग करताना कसं करणार बघा इथं बॅलन्स फॉर्म इथं सांगताना काय इथं काय सांगणार होता फर्स्ट ऑफ ऑल दॅट इज अ नायट्रोजनमधला हायड्रोजन एलिमिनेट झाला विथ दॅट इज अ ऑक्सिजन बरोबर ना. नायट्रोजन आणि ऑक्सिजन दॅट इज अ हायड्रोजन आणि ऑक्सिजन कंबाईन झाला तर काय फॉर्म झाला आपण सांगितलं इथं H2O. ओके, आता ह्या H2Oमध्ये रिॲक्टंट साईड तुम्ही बघू शकता ऑक्सिजन 2 आहेत तर प्रोडक्टमध्ये एकच ऑक्सिजन आहेत. ओके, सो इन दिस फॉर्म पहिल्यांदा आपण काय करूया दॅट इज अ ऑक्सिजनला इथं बॅलन्स करूया इथं. तर ऑक्सिजन किती आहे इथं दॅट इज अ 1 प्रोडक्टमध्ये 1 तर आपल्याला रिक्वायर्ड आहे 2 सो इथं दॅट इज अ 2 घेऊया. 2 घेतला तर सायमल्टेनियस हायड्रोजन पण इथं दॅट इज अ काय व्हायला पाहिजे बॅलन्स. ओके, 2 आपण काय सांगतो इथं 4 पण इथं दॅट इज अ रिॲक्टंटमध्ये इनिशियली किती आहे इथं ओनली 3 पण 3 आणि 4 हा काही इथं नंबर मॅच होत नाही आहे त्यामुळं आपण काय करतो इथं रिॲक्टंट साईडला पण नंबरने आपण काय करतो इथं बॅलन्स करतो इथं. ओके, पण असा नंबर सिलेक्ट करायचा की दोन्हीकडे सेम यायला पाहिजे आहे. तर इथं आपण दॅट इज इनिशियली घेऊया इथं ट्वाईस घेतला तर किती होणार 3 2 जा 6 इथं 2 2 जा 4 बॅलन्स होत नाही आहे. सो आणखी आपण त्याला इथं इन्क्रीज करतो आहे नंबरला इथं काय केलं आपण डायरेक्टली 4 4 3 जा 12. ओके, इथं पण दॅट इज अ 2 2 जा येणार नाही आहे त्यामुळं इथला जो नंबर आहे तो म्हणजे काय इथं दॅट इज अ इन्क्रीज करतो आहे बाय 6ने इथं. ओके, सो 6 2 जा 12 कारण की दोन्ही नंबरमध्ये 12 आपल्याला हा कॉमन आहे. मी इन दिस वे हायड्रोजन जो आहे हायड्रोजन आणि ऑक्सिजन तुमचा इथं बॅलन्स होतो आहे. राहिला काय आपला तर नायट्रोजन प्रोडक्टमध्ये फॉर्म झाल्यानंतर काय फॉर्म होतो आहे N2 फॉर्ममध्ये पण इथं रिॲक्टंटमध्ये काय ओनली N पण ऑलरेडी त्या Nला इथं काय 4ने इथं 4 मोल्स ऑफ N इथं नायट्रोजन आपण घेतलेलं आहे इथं त्यामुळं प्रोडक्टमध्ये घेताना काय करणार दॅट इज अ 2 × 2 दॅट इज अ 4 म्हणजे इथं 4 आपल्याला एक्झॅक्टली बॅलन्स होतं. दिस वॉट इथं फर्स्ट स्टेप फॉर इथं बॅलन्सिंग ऑफ ॲन रिॲक्शन आणि हा रिॲक्शन इथं फॉर्म होतो आहे बाय एअर ऑन दॅट इज अ कंबायनिंग विथ अमोनिया इथं. ओके, सो सिमिलरली हाच रिॲक्शन म्हणजेच दॅट इज आपण दुसऱ्या फॉर्ममध्ये पण सांगतो आहे तो म्हणजे काय अमोनिया ज्यावेळेस इथं जास्त आपण हीट केलं इथं तर अमोनियम दॅट इज अ एक्सेस ऑफ एन इथं ऑक्सिजन बरोबर आपण इथं हीट केला इट गिव्स अँड इथं नायट्रिक ऑक्साईड मीन्स नथिंग बट NO. Okay, and this that is again both are either that is in a form of an that is the liquid, so it requires and it again that is the catalyst. Catalyst मध्ये आपण इथं that is रिप्रेझेंट केलं आहे तो म्हणजे कुठं प्लॅटिनम अँड हिटेड ॲट इथं 1000 and 100
1100 that is the Kelvin means 1100 that is the Kelvin. ओके आणि रिॲक्शन इथे झाली बॅलन्स फॉर्ममध्ये ऑलरेडी इथं दिलेला आहे इथं. ओके ह्याच्यामध्ये हीट करतोय म्हणजे मॉइश्चर पण इथं असणार आहे इथं. दिस वॉट इथं दॅट इज द फर्स्ट रिॲक्शन ऑफ ॲन अमोनिया इथं. ओके सो सेकंड इथं रिॲक्शन रिडक्शन मेथड. आता रिडक्शनमध्ये आपण रिडक्शनमध्ये आपण दाढेचं सांगतो काय रिड्यूस करायचं. आता व्हॉट इज द रिडक्शन रिॲक्शन. फर्स्ट ऑफ ऑल तो आपल्याला माहीत आहे. रिडक्शन रिॲक्शन आपण दाढेचं सांगितलं आहे काय ॲडिशन ऑफ ॲन हायड्रोजन, रिमूव्हल ऑफ ॲन दॅट इज ऑक्सिजन आणि त्याचबरोबर गेन ऑफ ॲन इलेक्ट्रॉन. बरोबर ना. हे आपण काय सांगतो इथं जनरली रिडक्शन रिॲक्शनच्या आपल्या कन्सेप्ट. मग इथं रिडक्शन दॅट इज कशाचं होतं आहे का दॅट इज काय होतं इथं. सो ammonia that is combined with cuprous oxide means nothing but it that is a CuO is reduces into Cu. CuO it is reduces into Cu म्हणजे काय झालं इथं रिडक्शन झालं. कशावर आपण रिडक्शन झालं असं सांगतोय कारण की CuO कॉपर ऑक्साईडमधला जो ऑक्सिजन आहे हा एलिमिनेट होतोय आणि एलिमिनेट होऊन आपल्याला काय मिळतो इथं करस्पॉन्डिंग दॅट इज अ कॉपर दॅट इज एलिमेंट इथं. बरोबर ना. कॉपर दॅट इज अ मेटल. त्यामुळं आपण सांगतो की कॉपर ऑक्साईड इज रिड्युसेस इंटू कॉपर. सो दिस इज कॉल्ड ॲज ए रिडक्शन रिॲक्शन. हाऊ दिस रिडक्शन रिॲक्शन इज फॉर्म विथ अमोनिया. सो काय सांगतो इथं अमोनिया मीन्स NH3 combined with that is a copper oxide gives corresponding our इथं that is a metal that is known as इथं copper Cu. ओके आता ह्याच्यामध्ये ऑक्सिजन आहे. परत ऑक्सिजन काय करतोय परत हा हायड्रोजनला इथं काय करेल इथं दाढीचं ॲब्झॉर्ब करतो आहे. त्यामुळे हीट करतो म्हणून ह्याच्यातला जो मॉइश्चर आहे तो एस्केप होतो आहे इन द फॉर्म ऑफ H2O अगेन. ओके आणि राहिला काय आपला दॅट इज अ N. हा N दॅट इज अ गॅस आहे लिबरेट इन द फॉर्म ऑफ N2. ओके दिस इज वॉट इथं दॅट इज अ रिडक्शन ऑफ एन CuO इंटू Cu मेथडमध्ये. सेकंड दॅट इज अ रिॲक्शन आपण सांगतो इथं हॅलोजन्स बरोबर. आता हॅलोजन म्हणजे परत आपल्याला इथं दॅट इज लगेच स्ट्राईक होतो आहे. हॅलोजनमध्ये आपण काय काय सांगतो आहे डिफरंट हॅलोजन्स आहेत आपले. बरोबर ना. डिफरंट हॅलोजन कुठले जनरली हॅलोजनसाठी आपण नोटेशन द्यावे इथं एक्स. कुठल्या इथं फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन आणि आयोडीन. त्यातलं त्यात फ्लोरीन आणि आयोडीन तर आपण मोस्टली काय करतो इथं यूज करत नाहीच आहे. मग यूज करतो कुठला क्लोरीन आणि इथं ब्रोमीनच. बरोबर ना. सो क्लोरीन आणि ब्रोमीन दॅट इज अ रिॲक्शन करत असताना कसं रिॲक्शन होतो आहे लेट्स सी दॅट इज अ अगेन याच्यामध्ये डिफरंट फॉर्ममध्ये पण आपण त्याच्यामध्ये सांगतो म्हणजे लेस फॉर्म किंवा एक्सेस फॉर्म इथं तो इथं. फर्स्ट रिडक्शन ऑफ ॲन दॅट इज अ Cl किंवा अमोनिया रिड्युसेस Cl2. ओके आता ह्याच्यामध्ये रिड्यूस करायचा म्हणजेच काय इलेक्ट्रॉन त्यामध्ये इथं आपण आणखी ॲड करतो आहे. कसं ॲड करतो इथं बघा की ज्यावेळेस आपला हा अमोनिया ओके अमोनिया दॅट इज अ NH3 हा कंबाईंड व्हायला प्रयत्न करतो कशावर इथं दॅट इज अ Cl बरोबर. तर कंबाईंड म्हणजे रिड्यूस करताना हा डायरेक्टली Clला रिड्यूस करतो इन द फॉर्म ऑफ अमोनियम क्लोराईड इथं. कुठला फॉर्म इथं अमोनियम क्लोराईड विच इज अ इनऑर्गॅनिक कंपाऊंड इथं. बरोबर ना. त्यामुळे इझिली तो गेन करू शकतो इथं. सो रिॲक्शन आपण सांगू शकतो काय इथं की दॅट इज ammonia when combined with that is a chlorine it gives corresponding ammonium chloride. Okay and by evolution of an nitrogen gas. Okay nitrogen gas. Second हाच रिॲक्शन जर एक्सेस फॉर्म ऑफ एन Cl मध्ये आपण जर सप्लाय केला तर काय होतो बघा एक्सेस फॉर्ममध्ये रिॲक्शन सप्लाय केल्यामुळे काय होतो आहे की ह्याच्यातला जो हॅलोजन आहे म्हणजे Cl हा काय करतो आहे हायड्रोजनला इथं रिप्लेस करतो आहे. मग एक हायड्रोजनला रिप्लेस केला तर काय मिळेल इथं आपल्याला सिम्पल दॅट इज अ NH2Cl. बरोबर ना. हा रिॲक्शन तर आपल्या इथं फॉर्म होऊ शकतो इथं तसा. पण तो काय करेल Cl हा काय करतो आणखी या हायड्रोजनला इथं काय करतो आहे रिप्लेस करतो आहे. सो ऑल हायड्रोजन आर सिम्पली दॅट इज रिमूव्ड टू फॉर्म आणि इथं नायट्रोजन ट्रायक्लोराईड मीन्स नथिंग बट NCl3. ओके अगेन ह्याच्यातला अमोनियामधला H दॅट इज एलिमिनेट होतो आहे. सिमिलरली Cl मधला एक Cl आयन आणखी फ्री रॅडिकलमध्ये इथं फॉर्म होतो आहे विच कंबाईन्स विथ दॅट इज हायड्रोजन अँड दिस hydrogen and Cl. These hydrogen and Cl are formed in the form of
दॅट इज अ HCl मध्ये. ओके, इज दॅट क्लिअर? तर हा आपण रिॲक्शन सांगतोय अमोनिया अँड our that is a Cl chlorine molecules. Okay, so next that is with bromine. इथं reaction with bromine. ओके, तर ब्रोमिनमध्ये पण सेम जसं आपण इथं दॅट इज द लेस अमाऊंट ऑफ इथं Cl रिॲक्शन बरोबर इथं सांगतो सेम रिॲक्शन आहे. ओके, काही तर दॅट इज द चेंजेस आपल्याला नाही आहे, सेम प्रॉपर्टी आपण एक्सप्लेन करतो इथं. ठीक आहे. ओके, दिस वॉट इथं विथ रिॲक्शन्स विथ हॅलोजन्समध्ये इथं. नेक्स्ट मेथड ह्याच्यामधलं इथं सांगतो काय, ॲक्शन्स ऑफ अँड मेटल्स. ओके, आता ॲक्शन ऑफ अँड मेटल्समध्ये थोडक्यात आपण दॅट इज काय करतो इथं दॅट इज द डिफरंट मेटल्स आपण घेतो आहे. आता इथं मेटल्समध्ये आपण रिॲक्शन घेतल्यावर इथं काय फॉर्म मिळेल, इथं इट फॉर्म्स अँड सिम्पल दॅट इज द मेटल हॅलाइड्समध्ये आपण सांगितलं. इथं काय इथं सांगितलं आपण मेटल हॅलाइडमध्ये. मग मेटल हॅलाइडमध्ये दॅट इज घेत असताना काय इथं बघा इनिशियली सोडियमचा आपण विचार करूया. Na ह्याचा ॲटॉमिक नंबर 1 बरोबर ना, ॲटॉमिक नंबर 1. कॉन्फिगरेशन काय रे 1s2 2s2 2p6. ओके, 10 झाले. अजून एक राहिला 3s1 म्हणजे आउटर सेलमध्ये एसमध्ये 1 इलेक्ट्रॉन आहे. आता विचार करा की सोडियम 1 इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो बरोबर ना, कारण की तो मेटल आहे. पण त्याचबरोबर आपण रिॲक्शन करतो आहे हा कोणासोबत, अमोनियासोबत बरोबर ना, रिॲक्शन करतो आहे आपण अमोनियासोबत. मग अमोनियाचं स्ट्रक्चरमध्ये आपण मगाशीच बघितलं आहे, इन अमोनिया सेंटर ॲटम इज नायट्रोजन विच इज बॉन्डेड विथ 3 हायड्रोजन ॲटम containing that is the one lone pair of an electron, containing one lone pair of an electron. So this lone pair of electron already ह्याच्याकडे lone pair of electron आहे. ओके, तर हा काय करू शकतो इथं दॅट इज अ डोनेट करतो आहे. पण इथं आपल्याकडे सोडियमकडे पण 1 इलेक्ट्रॉन दॅट इज आउटर सेलमध्ये आहे. ओके, तोही डोनेट करू शकतो आहे. सो रिॲक्शन होईल तर कसा, तर रिॲक्शन आपण काय सांगतो आहे की ह्याच्यामधला जो एक इलेक्ट्रोफाईल आहे म्हणजे H+ आयन आर रिप्लेस बाय Na+ आयन. त्यामुळं हा Na काय करेल, एक हायड्रोजनला इथं रिप्लेस करतो आहे आणि फॉर्म होतो आहे ॲज ए सोडियम अमाइड. ओके, विथ लिबरेशन ऑफ अँड हायड्रोजन. आता हायड्रोजन हा H+ आयनमध्ये तर फॉर्म होऊ शकत नाही आहे. हायड्रोजनचा प्रॉपर्टी आहे की तो लगेच काय करतो आहे, एका शेजारी दुसऱ्या हायड्रोजनला गेन करतो आहे. त्यामुळे बोथ हायड्रोजन अँड हायड्रोजन कंबाईन इच अदर टू फॉर्म अँड दॅट इज अ H2 मॉलिक्यूल. दिस इज व्हॉट इज द रिॲक्शन ऑफ अँड सोडियम. मग सोडियमचाच दॅट इज अ exactly below means that is a below sodium, that is a metal, that is again one metal that is known as the potassium. Whatever the reaction are represent by sodium, the same reaction are represented by the potassium also. बरोबर ना, जे सोडियमचा रिॲक्शन इथं असेल तोसाच रिॲक्शन आपल्याला पोटॅशियममध्ये पण दाखवतो. त्यामुळे पोटॅशियम वेन कंबाईन विथ अमोनिया इट ऑल्सो गिव्स अँड दॅट इज अ potassium amide. Okay, which is nothing but KNH2 plus that is a hydrogen gas is eliminated. Okay, this what is the that is the reaction of an metals. Second reaction with Nessler reagent. आता हा नेस्लर रिएजंट दॅट इज अ अमोनियामध्ये हे इम्पॉर्टंट दॅट इज अ रिॲक्शन आपण एक्सप्लेन करतो आहे, कारण की ह्याचं आपण प्रॅक्टिकल पण दॅट इज अ स्टडी करतो. इथं प्रॅक्टिकली पण स्टडी करतो. तो म्हणजे काय, आपण ज्यावेळेस क्वालिटेटिव्ह ॲनालिसिस आपण इथे घेतो आहे तर आपल्याला एक कंपाऊंड दिला असतो आहे. त्या कंपाऊंडमध्ये हा नेस्लर रिएजंट आपण काय करतो आहे, कंपाऊंडमध्ये ॲड करतो आहे. ॲड केल्यानंतर ना ह्याच्यामध्ये एक ब्राऊन कलरचा दॅट इज अ PPT फॉर्म होतो आहे. ओके, काय इथं फॉर्म होतो आहे ब्राऊन कलरचा PPT. हा ब्राऊन कलर जो आपला इथं दॅट इज अ फॉर्म होतो इन द फॉर्म ऑफ PPT. इट शोज देर इज अ प्रेझेन्स ऑफ अन अमोनिया इन अ कंपाऊंड. त्यामुळे नेस्लर रिएजंट आपण जनरली यूज करतो आहे मग इन द कंपाऊंड टू फाइंड वेदर इट कंटेन्स अँड अमोनिया ऑर नॉट. ओके, सो दिस इज व्हॉट इज द दॅट इज द प्रॉपर्टी ऑफ अन नेस्लर रिएजंट. इज दॅट क्लिअर. मग हाच नेस्लर रिएजंटमध्ये आपण सांगताना आपण काय सांगतो आहे की नेस्लर रिएजंट दॅट इज द फॉर्म्युला नथिंग बट K2Hg(I4). ओके, K2 म्हणजे पोटॅशियम, He इज नथिंग बट दॅट इज अ मर्क्युरी आणि आपला आयोडाईन दॅट इज अ I4 इथं बरोबर ना.
तर हा कॉम्बिनेशनमध्ये आपण सांगतोय दिस दॅट इज अ कॉम्बिनेशन ऑफ एन नेसलर रिएजंट दॅट इज अ कंबाईन विथ अमोनिया along with that is small amount of an potassium hydroxide. So it gives an precipitation. This precipitation that is a combined and it is a complex along with that is a magnesium. Okay, so magnesium म्हणतोय ammonia, त्यामुळे इथं काय फॉर्म होतं that is a complex इथं. Okay, this complex that is a represent that is the presence of an ammonia compound. ठीक आहे. So सेकंड रिॲक्शन आपण इथं सांगतो दॅट इज द रिॲक्शन विथ दॅट इज अ कॉपर आयन. आता कॉपर आयन ज्यावेळेस आपण म्हणजेच दॅट इज अ कॉपर जनरली ह्या अमोनिया सोल्युशनमध्ये ॲक्वेस सोल्युशनमध्ये आपण इंट्रोड्यूस केला तर इथं फॉर्म आणि इथं दॅट इज अ सॉल्ट किंवा त्यालाच आपण कॉम्प्लेक्स म्हणतोय. तो कॉम्प्लेक्स म्हणजे कुठला इथं दॅट इज अ टेट्रा दॅट इज अ क्युप्रेट अमोनियम इथं. ओके, दॅट इज अ कॉपर टेट्रा अमाइन असंही आपण त्याला इथं सांगतोय. अँड दिस दॅट इज अ कॉपर टेट्रा अमाइन फॉर्म्स अँड इथं ब्लू कलर ऑफ अँड कॉम्प्लेक्सेस इथं. ओके, दिस इज वॉट इज द रिॲक्शन ऑफ अँड कॉपर आयन विथ अमोनिया इथं. ठीक आहे. नाव लास्ट सेक्शन फ्रॉम दिस अमोनिया विच इज नॉट इथं कॉल्ड ॲज इथं युजेस. आता अमोनिया आपल्याला माहीत आहे मोस्ट यूज कॉमन यूज नथिंग बट जिथंही कंपाऊंड आपण इथं दाढेचं येतो आहे तर एक पॉईंट आपला इथं दाढेचं कॉमन येतो आहे तो म्हणजे काय की जो कंपाऊंड आहे ते कंपाऊंडपासून डिफरंट आपण कंपाऊंड इथं दाढेचा प्रिपेअर करतो आहे. त्यामुळं हा एक दाढेचा कॉमन पॉईंट सगळ्या ह्याच्यामध्ये दाढेचं येणार आहे तो म्हणजे काय यूज टू प्रिपेअर इट्स कंपाऊंड. ओके, आता ज्या कंपाऊंडमध्ये नायट्रोजन असेल किंवा हायड्रोजन कंटेनिंग इथं दाढेचं असेल त्या कंपाऊंड्समध्ये आपण काय करतो हे जनरली यूज करतो आहे. दिस आर कॉल्ड ॲज इथं दॅट इज अ यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ एन नायट्रोजन कंटेनिंग कंपाऊंड. सेकंड दॅट इज अ मोस्ट कॉमन तो म्हणजे काय दॅट इज अ यूज ॲज अ फर्टिलायझर्स. ओके, त्या फर्टिलायझरमधला कॉमन आपल्याला फर्टिलायझर विच इज कॉल्ड ॲज युरिया. ओके, युरिया दॅट इज अ मोस्ट कॉमन. त्याचबरोबर अमोनियम दॅट इज नायट्रेट अँड अमोनियम सल्फेट हे पण दॅट इज अ ॲग्रिकल्चर प्रॉडक्टमध्येच आपण दॅट इज अ फर्टिलिटी इन्क्रीज करण्यासाठी काय करतो आहे यूज करतो आहे. आणि सेकंड दॅट इज अ use of and that is ammonia is nothing but used as a cooling agent. ओके, दॅट इज अ रेफ्रिजरेटरमध्ये पण त्याला आपण काय करतो इथं यूज करतो आहे म्हणून त्याला आपण काय करतो इथं कूलिंग एजंट्समध्ये दॅट इज अमोनिया जनरली कूल करतो आहे. कारण की तुम्ही बघा जर तुम्हाला अमोनिया सोल्युशन भेटला तर थोडासा पाण्यामध्ये टाकायचा आणि थोड्या वेळानंतर दॅट इज टच करून बघायचं त्या टेस्ट ट्यूबला तर तुम्हाला इथं फील होतो आहे की इट इज द व्हेरी कूल सोल्युशन. त्यामुळे दॅट इज काय करतो तो मॉइश्चर ऑब्झर्व करतो त्यामुळे इथं दॅट इज अ कूल फॉर्म होतो इथं. ओके, त्यामुळे इथं दॅट इज सांगतो आपण काय अमोनिया इज नथिंग बट इथं दॅट इज अ कूलिंग एजंट. ठीक आहे. ओके, दिस वॉट इथं दॅट इज अ कंपाऊंड ऑफ अँड जनरली इथं दॅट इज कॉल्ड ॲज अमोनिया अँड डिफरंट इथं दॅट इज अ केमिकल प्रॉपर्टी. ओके, नेक्स्ट सेक्शन ऑफ दिस दॅट इज अ nitrogen which is called as the second compound known as the nitric acid. Nitric acid that is the generally formula is that is the HNO3 the structure पण आपण दिलं इथं. And these that is the nitric acid is again prepared in two different methods. That first method called as laboratory method and second that is known as the simple that is the Oswald that is the process इथं. Okay, now nitric acid are generally prepared by these two methods. That is the methods again I will repeat. That first method called as laboratory method and second method is called as that is the Oswald that is the method. Okay, so let's see that is one by one दोन्ही पण एक that is same स्टेपमध्ये आपण बघूया. पहिला मेथड त्यातला तो म्हणजे कुठला लॅबोरेटरिकल मेथड. तर ह्या लॅबोरेटरिकल मेथडमध्ये आपण काय करतो आहे की आपला जो करस्पॉन्डिंग नायट्रिक ॲसिड आहे हा नायट्रिक ॲसिड दॅट इज अ कंबाईन करतो आपण दॅट इज आपल्या सोडियम नायट्रेट बरोबर सोडियम नायट्रेट अलॉंग विथ दॅट इज अ सल्फ्युरिक ॲसिड मीन्स H2SO4. सो काय होईल इथं ह्या रिॲक्शनमध्ये परत आयनायझेशन रिॲक्शन्स आपला इथं फॉर्म होतो आहे तो म्हणजे कुठला हा जो सोडियम नायट्रेट आहे इट डिसोशिएट इन द फॉर्म ऑफ Na+ ion plus that is a nitrate ion means NO3
मायनस आहे. ओके, सिमिलरली सल्फ्युरिक ॲसिडमध्ये पण दॅट इज अ डिसोशिएट होतो इन द फॉर्म ऑफ ओके दॅट इज H प्लस आयन अँड SO4 मायनस आहे. SO4 2 मायनस आहे. ठीक आहे, आणि बॅलन्सिंग पर्पज इथं 2H प्लस आहे. ओके, तुम्ही आता दॅट इज अ क्लिअरली नोट बघू शकताय. इथं दॅट इज अ H प्लस आयन हा काय करतो आहे सिम्पल दॅट इज अ मोर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आयन रिप्लेस दॅट इज अ H प्लस आयन. ओके, त्यामुळे इथं फॉर्म होईल काय आपल्याला इथं सोडियम दॅट इज अ NaHSO4 मीन्स सोडियम बाय सल्फेट इथं आपण दॅट इज एक्सप्लेन करतो इथं. ओके, आणि सायमल्टेनियसली इथं काय फॉर्म होईल इथं दॅट इज द नायट्रिक ॲसिड जो आहे नायट्रिक ॲसिड हा हायड्रोजन एक लिबरेट होतो आहे त्यातला एक हायड्रोजन गेन करतो आहे आणि फॉर्म होतो काय HNO3मध्ये इथं. ओके, दिस वॉट इज द सिम्पल लॅबोरेटिकल मेथडमध्ये आपण नायट्रिक ॲसिड प्रिपेअर करू शकतो इथं. ठीक आहे, सेकंड मेथड ह्याच्यामधलंच आपण दॅट इज एक्सप्लेन केला आत्ताच तो म्हणजे कुठला ओसवाल्ड डायल्युशन मेथड इथं किंवा दॅट इज अ ओसवाल्ड प्रोसेसमध्ये आपण सांगतो आहे. ह्या प्रोसेसमध्ये दॅट इज अ जो आपला कंपाऊंड आहे नायट्रिक ॲसिड हा नायट्रिक ॲसिड जनरली आपण प्रिपेअर करतो आहे दॅट इज अ फ्रॉम अमोनिया मॉलिक्यूल बाय ऑक्सिडेशन प्रोसेस. आता ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणजे जनरली सांगितलं आपण काय ॲडिशन ऑफ ॲन ऑक्सिजन. मग हे ऑक्सिजन दॅट इज ॲड करताना डिफरंट स्टेपमध्ये आपण दॅट इज एक्सप्लेन करतो आहे. तो म्हणजे कुठला इनिशियली अमोनिया दॅट इज अ कंबाईन विथ ऑक्सिजन. ओके, आणि दॅट इज आता गॅस आहेत दोन्ही त्यामुळे इथं दॅट इज इझिली कंबाईन होत नाही आहे तर त्याला आपण काय करतो आहे प्लॅटिनममध्ये आपण दॅट इज इन्सर्ट करतो इथं. ओके, तर ते काय होईल प्लॅटिनम ड्यू टू प्लॅटिनम दॅट इज द ऑक्सिजन इज ॲब्झॉर्ब अँड दिस दॅट इज द फॉर्म आणि इथं काय इथं नायट्रिक ऑक्साईड मीन्स नथिंग बट NO आणि ह्याच्यातला जो मॉइश्चर आहे हा एलिमिनेट होतो आहे तर इन द फॉर्म ऑफ H2O. पण नायट्रिक ऑक्साईड आपल्याला इथं फॉर्म झाला. नायट्रिक ऑक्साईड इज अ नॉट अ फायनल प्रोडक्ट त्यामुळं त्याच नायट्रिक ऑक्साईडमध्ये आणखी ऑक्सिजन आपण सप्लाय करतो आहे आणि त्यामुळं दॅट इज आपल्याला रिव्हर्सिबल रिॲक्शन फॉर्म होतो आहे तो म्हणजे कुठला इट फॉर्म्स अँड नायट्रोजन डायऑक्साईड इथं किंवा त्यालाच आपण म्हणतो आहे नायट्रोजन ऑक्साईड ऑल्सो. ओके, पण तरी आपल्याला नायट्रिक ॲसिड मिळालेला नाही आहे त्यामुळं आणखी ह्या नायट्रोजन डायऑक्साईडला आपण काय करूया इथं मॉइश्चर इथं हायड्रोलाइज करूया किंवा मॉइश्चर आपण सप्लाय करूया. मॉइश्चर सप्लाय करायचं म्हणजे इन सेन्स वॉट दॅट इज द ॲडिशन ऑफ अँड H2O. सो नायट्रोजन ऑक्साईड मीन्स नथिंग बट NO2 that is combines with H2O gives corresponding NH3O3. So okay, HNO3 plus that is a nitrogen oxide इथं. ओके, आणि हा दॅट इज अ नायट्रिक ऑक्साईड जो फॉर्म झाला आहे. ओके, नायट्रिक ऑक्साईड जो फॉर्म झाला आहे तो परत आपण रिसायकल करून परत काय करू शकतो इथं दॅट इज अ प्रोसेस फर्दर कंटिन्यू करू शकतो आहे. ओके, सो दिस इज प्रोसेस इज कॉल्ड ॲज ए Oswald dilution process. Remember this process carries 3 steps. First step that is ammonia combined with oxygen gives nitric oxide. Second, nitric oxide again further combined with oxygen gives nitrogen dioxide and this nitrogen dioxide is that is hydrolyzed or simple there is addition of an H2O gives nitric acid. Okay, पॉईंट्स नोट करा व्यवस्थित. एक एक पॉईंट दॅट इज इम्पॉर्टंट आहे आणि दॅट इज अ पॉईंट वाईज तुम्हाला इथं दॅट इज अ एक्सप्लेनेशन पण दिले आहेत त्यामुळं व्यवस्थित दॅट इज अ नोट करा इथं. नाव सेकंड दॅट इज अ केमिकल रिॲक्शन्स ऑफ अँड नायट्रिक ॲसिड मीन्स HNO3. आता डिफरंट रिॲक्शन्स त्याचे आपण इथं एक्सप्लेन करतो. पहिला रिॲक्शन विथ वॉटर. आता वॉटरमध्ये ज्यावेळेस नायट्रिक ॲसिड आपण इथं ॲड करतो आहे. आता नायट्रिक ॲसिड हा स्ट्रॉंग ॲसिड आपण सांगतो आहे त्यामुळे ह्याचा प्रॉपर्टी जो आहे तो वॉटरमध्ये पण ॲज युज्युअल आपला इथं दाखवतो आहे. म्हणजे जरी आपण नायट्रिक ॲसिड हा ॲसिड आपण इथं असल्यामुळं वॉटरमध्ये ॲड केला तर ह्याचा काय प्रॉपर्टी तर चेंज होणार नाही आहे. ओके, तर इट प्रॉपर्टी रिमेन्स ॲज इट इज. त्यामुळं नायट्रिक ॲसिड इज डिझॉल्व्ड इन वॉटर इट आयोनाइज टू गिव्ह अँड इथं हायड्रोनियम आयन. ओके, आणि याच हायड्रोजनियम आयनमध्ये म्हणजे फॉर्म होतो H3P दॅट इज अ H3O प्लस आयन. ओके, आणि हा H3O+ आयन दॅट इज ऑप्टेंड होतो आहे आपल्याला नायट्रिक ॲसिडमध्ये इथं. ओके, मग इथं नीट बघा की हा इथं दॅट इज आपल्याला या इक्विलिब्रियम रिॲक्शन आपण दॅट इज सांगतो इथं कुठला रिॲक्शन हा इक्विलिब्रियम. ह्या रिॲक्शनमध्ये काय होतो आहे इथं दॅट इज रिॲक्टंटमध्ये दॅट इज अ नायट्रिक ॲसिड ॲक्ट ॲज ए स्ट्रॉंग ॲसिड
तर हिअर H2 इज अ ॲम्फोटरिक नेचर, सो इट इज ॲक्ट ॲज अ इथं बेस ना. काय करेल, इट फॉर्म्स अँड इथं कॉन्ज्युगेट ॲसिड बेस पेर इथं, तो म्हणजे काय, दॅट इज अ ॲसिडपासून H+ आयन इथं डोनेट केला बेसला, तर हा बेस काय करतो, H2 बेस H2 फॉर्म्स अँड हायड्रोनियम आयन मीन्स H3O+ आयन. आता टेक्निकली थोडंफार इथं दॅट इज H+ आयन इथं मर्ज झालं इथं, त्यामुळे इथं लक्षात ठेवा. आणि एलिमिनेट काय होईल रे आता, HNO3 पासून दॅट इज H गेला, तर राहिलं काय NO3- आहे, बरोबर ना. मग हा NO3- आयन प्रॉडक्टमध्ये फॉर्म झाला, आणि दॅट इज H3O+ आयन हा पण दॅट इज अ प्रॉडक्टमध्ये फॉर्म झाला. तर प्रॉडक्टमध्ये ह्याला काय म्हणतो आपण, दिस इज कॉल्ड ॲज ए नाव स्ट्रॉंग ॲसिड अँड नायट्रिक ॲसिड दॅट इज नायट्रेट इट फॉर्म अँड इथं बेस इथं, ओके, स्ट्रॉंग बेस इथं. ठीक आहे, दिस इज वॉट इथं रिॲक्शन. परत हा रिॲक्शन काय होतो आहे, रिव्हर्सिबल झाला, त्यामुळे इथं फॉर्म येईल आपल्याला नायट्रिक ॲसिड प्लस H2. त्यामुळं ॲसिडचा म्हणजेच नायट्रिक ॲसिडचा वॉटरमध्ये दॅट इज काय दाखवतो आपण, ॲसिडिक नेचर ॲज इट इज दाखवतो आहे. ओके, दिस इज वॉट इज द फर्स्ट रिॲक्शन. सेकंड रिॲक्शन किंवा सेकंड प्रॉपर्टी आपण सांगतो आहे, ॲक्शन ऑफ अँड कॉपर विथ दॅट इज अ नायट्रिक ॲसिड इथं. ओके, आता हा ॲक्शन दाखवताना आपण परत दोन टाईपमध्ये रिॲक्शन एक्सप्लेन करतो आहे, एक कॉन्सन्ट्रेट फॉर्म आणि दुसरा डायल्यूट फॉर्म. ज्यावेळेस डायल्यूट फॉर्ममध्ये आपण रिॲक्शन करतो आहे, हिअर डायल्यूट फॉर्ममध्ये रिॲक्शन करतो आहे, तर डायल्यूट फॉर्ममध्ये आपण काय करणार, कॉपर इज सिम्पली दॅट इज ट्रीटेड विथ नायट्रिक ॲसिड. ओके, नायट्रिक ॲसिड आता Cu2+ आयन, बरोबर ना, ह्याचं आयनेशन कसं होईल, Cu2+ आयन, ओके, विच कंबाईन विथ नायट्रिक ॲसिड. आता नायट्रिक ॲसिडमध्ये इथं काय येणार आहे, इथं H+ आयन अँड NO3- आहे. ओके, तर कोणता आयन याच्यावर डायवर्ट होईल बघा, दॅट इज अ नायट्रेट आयन combined with copper ion, so it forms an copper nitrate means nothing but CuNO3 twice इथं. ट्वाईस का, कारण की नायट्रेटवर एक नेगेटिव्ह चार्ज आहे आणि कॉपरवर 2 पॉझिटिव्ह चार्ज आहे, त्यामुळे न्यूट्रलाइज करण्यासाठी तो आणि राहिला इथं H+ आयन. H+ आयन परत तो काय करतो आहे, ह्या नायट्रेटमधलाच ऑक्सिजनला इथं दॅट इज अ मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतो आहे आणि फॉर्म ॲज इथं H2O. ओके, H2O. आणि सायमल्टेनियसली ह्याच नायट्रेट आयनमधला आणखी आपल्याला इथं दॅट इज अ काय फॉर्म होतो आहे, नायट्रिक ऑक्साईड मीन्स नथिंग बट NO. ओके, परत फर्दर रिॲक्शन इज बॅलन्स अकॉर्डिंग टू द बॅलन्सीस. बॅलन्स फॉर्म पण इथं आपण दिलेला आहे. रिॲक्शन एकदा नोट करा, रिराईट करा, प्रॅक्टिस करा, मग तुम्हाला आणखी त्यातला इथं कन्सेप्ट इथं जो आहे तो क्लिअर होईल. इथं हा पहिला रिॲक्शन विथ डायल्यूट फॉर्ममध्ये सांगतो आहे. सेकंड सेम रिॲक्शन दॅट इज म्हणजेच कॉपर इज अगेन ट्रीटेड विथ नायट्रिक ॲसिड बट इन कॉन्सन्ट्रेट फॉर्म. प्रोडक्ट ऑल्सो सेम, पण त्या प्रोडक्टमध्ये बाय प्रोडक्ट आपल्याला इथं दॅट इज अ डिफरंट फॉर्म होतो आहे. बाय प्रोडक्ट्स आर इथं डिफरंट. इथं फर्स्टमध्ये नायट्रिक ऑक्साईड इथं फॉर्म होतो आहे इन द डायल्यूट फॉर्म. ओके, आणि सेकंडमध्ये नायट्रोजन डायऑक्साईड फॉर्म होतो आहे इन द कॉन्सन्ट्रेट फॉर्म. ओके, त्यामुळं हा पॉईंट व्यवस्थित नोट करा, कारण की जर आपल्याला MCQजमध्ये दॅट इज क्वेश्चन जर ह्याच्यावर आला, व्हॉट इज द ॲक्शन ऑफ अ नायट्रिक ॲसिड किंवा डायल्यूट फॉर्ममध्ये किंवा कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये, तर व्हॉट विल द प्रॉडक्ट ऑप्टेन. दोन्हींमध्ये कॉमन प्रॉडक्ट आर सेम, तो म्हणजे कुठला, कॉपर नायट्रेट प्लस H2O, कॉपर नायट्रेट प्लस H2O. पण आपल्याला इथं काय फॉर्म होतो आहे, एक दॅट इज नायट्रिक ऑक्साईड आणि दुसरा नायट्रोजन डायऑक्साईड. हा डिफरन्स आपल्याला त्यामध्ये रिप्रेझेंट करायचा इथं. सो सेम हाच रिॲक्शन आपण आणखी एका मेटलबरोबर सांगतो आहे, तो म्हणजे कुठला, झिंक बरोबर. झिंकमध्ये पण सेम Zn2+ आयन कंबाईन्स विथ HNO3 फॉर्म्स अँड दॅट इज अ Zn नायट्रेट मीन्स ZnNO3 ट्वाईस. ओके, अँड प्लस ह्याच्यामध्ये पण काही इथं फॉर्म होतो आहे डायनायट्रोजन ऑक्साईड प्लस H2O इन द डायल्यूट फॉर्म. पण सेकंड कॉन्सन्ट्रेट फॉर्ममध्ये जर भेटला तर याच्यामध्ये काय फॉर्म होईल, तर नायट्रोजन डायऑक्साईड. हा डिपेंडिंग अपॉन डायल्यूट आणि कॉन्सन्ट्रेटमधला मेजर डिफरन्स आहे. हा मेजर डिफरन्स व्यवस्थित नोट करून ठेवायचा. इज दॅट क्लिअर? ओके, सो दिस इज वॉट इज दॅट इज अ प्रॉपर्टी ऑफ अँड दॅट इज अ नायट्रिक ॲसिड विथ वॉटर ॲज वेल ॲज दॅट इज अ मेटल्स बरोबर. नेक्स्ट ह्याच्यामधला इम्पॉर्टंट सेक्शन तो म्हणजे ॲसिडिक
कॅरेक्टर्स ऑफ ॲन नायट्रिक म्हणजेच नायट्रोजन डिफरंट दॅट इज त्याचे ऑक्साईड्स इथं फॉर्म होतो आहे नायट्रोजनच्या ओके सॉरी ऑक्साईड्स ऑफ ॲन नायट्रोजन डिफरंट ऑक्साईड इथं आपण आत्तापर्यंत एक्सप्लेन केला आहे तो म्हणजे कुठला दॅट इज अ नायट्रिक ऑक्साईड म्हणजे NO नायट्रोजन डायऑक्साईड NO2 दॅट इज अ डायनायट्रोजन ऑक्साईड म्हणजे N2O ओके इन दिस फॉर्म तर ह्यांचेच दॅट इज आपण एक CETसाठी आपल्याला इम्पॉर्टंट आपण पॉईंट त्यामध्ये इथं एक्सप्लेन केला आहे तो म्हणजे कुठला ॲसिडिक कॅरेक्टर्स ऑफ ॲन ऑक्साईड नायट्रोजन ऑक्साईडचे डिफरंट दॅट इज अ ऑक्साईड इथं हे ऑक्साईड नोट करा नोट दिस पॉईंट प्रॉपरली कारण की इम्पॉर्टंट आहे ओके आणि त्याचबरोबर तुम्हाला एक होमवर्क म्हणून याच्यामध्ये सांगतो इथं कॅल्क्युलेट दी ऑक्सिडेशन नंबर ऑफ ऑल दीज ऑक्साईड्स इथं ऑक्सिडेशन नंबर कसं कॅल्क्युलेट करायचं हे तुम्हाला इथं मोस्टली माहीतच आहे तर ओके आय थिंक सो ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे इथं ठीक आहे आजच्या सेक्शनला आपण इथं स्टॉप करूया नेक्स्ट सेक्शन मी लगेच तुम्हाला पोस्ट करतो इथं